हॅलो फ्रेंड्स, राणी मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण अम्ब्रेला स्लीवची इथे कटिंग बघणार आहोत। ब्लाउज रेडी आहे, मुंड्याचं आपण मेजरमेंट घ्यायचं आहे आणि हे जो आपला नेटचा कापड याला आपण 8 कपड्यामध्ये घडी घालून मेजरमेंट कसं घ्यायचं हे आपण पाहूया। तर इथे बघा आपण पाठीमागचा पार्ट घेतला तर मुंड्याचं मेजरमेंट आपल्याला इथे घ्यायचं आहे। शोल्डर पासून गोलाईमध्ये आपल्याला माप घ्यायचं आहे। या पॉइंटला बघा, इथे हा मार्जिन वाला पॉइंट आहे, आपण सोडूया 7 इथे घ्यायचं आहे। 7 बघा, 7 इंच या पॉइंट पासून आणि स्लीव आपल्याला पुढच्याही पार्टला लावायची अखंड। तर 7 हा आणि 7 हा, तर 14 इंचचा आपला पूर्ण मुंड्याची इथे गोलाई आहे। तर आपल्याला 2 स्लीव हवा आहे, 14 इंच या पॉइंटला आणि 14 इंच या पॉइंटला। तर मेजरमेंट कसं घ्यायचं आपल्याला, इथे मी साडीचा कापड घेतला आहे, याची डबल घडी घातली आहे। त्यानंतर याला आपण 4 कपड्यात घडी घातली आहे। 4 कपड्यात घडीनंतर या आपल्याला 8 कपड्यामध्ये याची घडी घालायची। बघा या बाजून, आता बंद बाजू मी माझ्याकडून ठेवून घेतली। आता जो आपला तर इथे बघा आपल्याला या पॉइंटला 14चा आपल्याला इथे बघा 8वा पार्ट आपल्याला या मेजरमेंटला घ्यायचंय। तर इथे 3.5 असा येतो, तर आपण पूर्ण 4 इंच घ्यायचंय आणि याला आपण जसं अम्ब्रेलाची कटिंग करतो त्यानुसार याला आपल्याला तिरकसं ड्रॉ करायचं आहे आणि हलकीशी घ्यायची गोलाई। आता जेवढी आपली स्लीव असणार आहे त्यात आपण 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं। जर तुम्ही पाइपिंग करत असाल तर किंचित कापड आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं, अर्धा इंच। पण मी यात शोल्डरमध्ये जॉईंट होईल, खाली पट्टी होईल, तर आपण इथे 1 इंच एक्स्ट्रा घेतोय। तर बघा या पॉइंट पासून 5 इंच, तर बघा या पद्धतीने याला गोलाई द्यायची आहे आणि याला आपण कट करून घेऊया। तर इथे बघा आपली या पद्धतीने स्लीव इथे रेडी झाली आहे। दोघे स्लीव आपल्या सर्कलमध्ये रेडी आहेत। या पद्धतीने दोघे स्लीव आपल्या इथे रेडी आहे। अस्तराची पण स्लीव आपण याच पद्धतीने कट करायची आणि आपण याला ब्लाउजला मॅच करूया।